पूजा करून घेऊ पहिली आता तेव्हा सगळ्यांनी गणपती बाप्पा दादा बस ओके ओके रोज शेतकऱ्यांचे फोन त्यासाठी अण्णांनी तिथं येऊन आरत्यांची मीटिंग घेतली काय करता येईल आपल्याला आणि त्यातून हा मार्ग शोधला त्यासाठी आपण या ठिकाणी सहा कांदा चाळी तर टेम्पररी स्वरूपात आपण संघसंचालक मंडळाने निर्णय घेऊन हा सहा चाळीचं प्रयोग आपण तातडीनं संचालक मंडळाने मीटिंग घेऊन आणि त्यामध्ये हा निर्णय घेऊन या कांदा चाळी उपलब्ध करून दिलेली आहेत आणि त्यानुसार खरेदी चालू केली पाटणामुळे यांचा सत्कार मी समिती सभापती उपसभापती संचालक मंडळाला विनंती करतो त्याबद्दल आज बाजारामध्ये कांदा खरेदी करता कुठलाही व्यापारी नाही, निर्यात बंद आहे आणि राज्यातल्या देशातल्या अनेक कृषी उत्पन्न बाजार समित्या बंद आहे, व्यापार बंद आहे. पण अशा परिस्थितीमध्ये ही जर कांदा खरेदी नाफेडच्या माध्यमातून झाली तर शेतकऱ्याच्या मालाला उठाव येणार आहे, त्याला चार पैसे मिळणार आहेत. शेतकऱ्याच्या दृष्टीनं आजचं एक कांदा खरेदी केंद्र किंवा साठवणूक केंद्र नाफेडचं हे अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. यामुळं खेड तालुक्यातल्या माझ्या सगळ्या शेतकऱ्यांना त्याचा फायदा होणार आहे आणि म्हणूनच याची गरज होती ते नाफेडचं केंद्र आज या ठिकाणी सुरू झालं. धन्यवाद. आपण थोडं छोटं